सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री पी शिवशंकर साहेब हे सोलापुरात आल्यापासून कामगारांचा छळवाद सुरू केलेला आहे. त्यांनी कोणतंही काम ते कायदेशीर करत नाहीत. मनमाने आणि हुकुमशाही पद्धतीनं अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला कशाही पद्धतीनं बोलतात. एवढंच नाही तर सातत्यानं एकाच ठिकाणी बसून ते अधिकाऱ्यांची बैठक घेत बसतात आणि तासनतास अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेतात. त्यामुळं नागरिकसुद्धा अधिकाऱ्यांना भेटू शकत नाही आणि नागरिकांची कामंसुद्धा होऊ शकत नाहीत. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची सुद्धा कामं आहेत ती सुद्धा होत नाहीत, त्याला प्रलंबित लागतं. राज्य शासनाने काढलेले परिपत्रकाचा अर्थ वेगळा लावतो आणि पुन्हा हे बरोबर आहे का काय आहे अशी विचारणा पुन्हा शासनाला करतो. आम्ही शासनामध्ये याबाबतीत विचारलं की तुम्ही काढलेल्या परिपत्रकाप्रमाणे हा काम न करता पुन्हा तुमच्याकडं मार्गदर्शन मागतो. तेव्हा तुमचं काय म्हणणं? तर तुमचा कोण आयुक्त आहे त्याला पाठवा आमच्याकडं, आम्ही त्याला समजावतो. आम्ही एकदा परिपत्र काढल्यानंतर पुन्हा त्याचा अर्थ लावून IAS अधिकारी आहेत का कोण आहेत ते अर्थ लावून त्यांनी तिथं त्याचा निर्णय केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं. यामुळं आमच्या कामगार कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत. याच्या जाचाला कंटाळून 4 आरोग्य निरीक्षक हार्ट अटॅकनं मरण पावले, त्याचं याला सोयसूतक नाही. याचबरोबर या कामगार कर्मचाऱ्यांना वायट्याग, त्याचबरोबर गुगल कॅलेंडर आणि WMS हे लावून या कामगारांना एक चांगलं छळवाद करतो. त्याचा विश्वास कोणत्याही अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर नाही. हा मात्र एका ठिकाणी बसतो आणि दिवसभर एका ठिकाणी बसून तो काम करतो. आमचं म्हणणं आहे की तुम्ही ही ऑफिस प्रणाली सुरू केली त्याचं कारण द्रुतगतीनं कामं व्हावी हा आहे. परंतु द्रुतगतीनं कामं होण्याच्या ऐवजी 6-6 महिने झाले आम्ही दिलेल्या निवेदनाचा काहीही विचार होत नाही. उलट आम्ही विचारायला गेल्यानंतर आम्हालाच उलट विचारतात की ती ही ऑफिस नंबर आहे का तुमच्याकडं, तो द्या. म्हणजे हा याला कुठल्याही कामगाराची कामं करायची नाहीत.